नमस्कार, सर्वप्रथम आजच्या काही घडामोडी। राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत आहेत फेरबदल, राखी बिर्ला यांच्या गाडीवर हल्ला आणि तेलुगू अभिनेता उदय किरणची आत्महत्या। या इतर घडामोडींचा आढावा आपण अल्पशा विश्रांतीनंतर। राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यात सर्व काही आलबेल नसल्याची चर्चा नेहमीच असते राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये। तसं जाणवतही राष्ट्रवादीच्या आजच्या आढावा बैठकीत शरद पवार यांनी भाषणाच्या शेवटी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी नव्या चेहऱ्याची टीम कशी करता येईल हा पण एक दृष्टिकोन आहेच असं म्हटलं। त्यामुळे शरद पवार हे अजित पवार की सुटे सुळे नेमकी कुणाच्या नेतृत्वात टीम बांधू पाहत आहेत असा प्रश्न उपस्थित झाला आहे। आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी शरद पवारांनी आज राष्ट्रवादीच्या नेत्यांची आढावा बैठक घेतली। या बैठकीमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याची मागणी काही नेत्यांनी केली, पण शरद पवारांनी काँग्रेस बरोबर आघाडी करूनच राष्ट्रवादीला यश मिळेल असे संकेत दिले। 2009 निवडणुकीत राष्ट्रवादीने लोकसभेच्या 22 जागांवर उमेदवार उभे केले होते, तर काँग्रेसनं 26 जागा लढवल्या होत्या। आता 2014 निवडणुकीतही 2009 26-22 फॉर्म्युला कायम राहील असं राष्ट्रवादीनं स्पष्ट केलंय। 22 जागांचे उमेदवार लवकरच जाहीर करू असा इशाराही राष्ट्रवादीनं काँग्रेसला दिलाय। दरम्यान मंत्र्यांनाही निवडणुकीसाठी सज्ज व्हावं लागेल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निक्षून सांगितलं आहे। लोकसभा जागा वाटपावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये गेले काही दिवस चांगलाच कलगीतुरा रंगलाय, पण राष्ट्रवादी काँग्रेस 22 जागांवर ठाम आहे आणि लवकरच उमेदवारांचीही घोषणा करण्यात येईल असं खासदार प्रफुल्ल पटेल यांनी आज स्पष्ट केलं। लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीने तयारीला सुरुवात केली आहे, त्यासाठी राष्ट्रवादीच्या नेत्यांची 2 दिवसांची बैठक मुंबईत सुरू झाली आहे। महाराष्ट्रात नव्या चेहऱ्यांची टीम कशी करता येईल असा दृष्टिकोन या आढावा बैठकीमध्ये मांडण्यात आला। केजरीवाल मंत्रिमंडळातील महिला व बालकल्याण मंत्री राखी बिर्ला यांच्या कारवर रविवारी रात्री जमावानं हल्ल्याचा प्रयत्न केला। यात त्यांना इजा झाली नसली तरी कारच्या काचा फुटल्या। हल्ल्याचं नेमकं कारण अद्याप समजले नाही। आपच्या मंत्रिमंडळातील राखी बिर्ला या सर्वात तरुण मंत्री आहेत। महिला व बालकल्याण मंत्री बिर्ला यांच्या कारवरील कथित हल्ल्यावरून राजकारण सुरू झालं आहे। भाजपचे विजय जॉली म्हणाले, राखी बिर्ला लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी खोटं बोलत आहे, तर काँग्रेसचे अलोक शर्मा म्हणाले, आपचे नेते चर्चेत राहण्यासाठी असं करत असले पाहिजे, राखी बिर्ला यांची ही स्टंटबाजी असण्याचीही शक्यता आहे असं सर्वेकडून बोललं जात आहे। लोकसभा निवडणुकीचा बार यंदा एप्रिल महिन्यात उडणार आहे। निवडणूक आयोगानं यासाठी जय्यत तयारी सुरू केली असून 15 एप्रिल ते मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत देशभर 5 टप्प्यात ही निवडणूक पार पडेल।
निवडणूक कार्यक्रम मार्चच्या पहिल्या आठवड्यात जाहीर केला जाण्याची शक्यता असून लोकसभा निवडणुकीसोबत आंध्र प्रदेश, ओरिसा आणि सिक्कीम या राज्यात विधानसभा निवडणुकाही घेतल्या जातील. विद्यमान लोकसभेचा कार्यकाळ 1 जून रोजी संपत आहे, त्यामुळे 31 मे पर्यंत लोकसभा पुनर्स्थापित व्हावी लागेल. निवडणुकींची घोषणा होण्यापूर्वी संसदेचे विशेष अधिवेशन बोलावून लेखानुदान मंजूर केले जाईल. त्यानंतर जुलै ऑगस्ट दरम्यान नवे सरकार अर्थसंकल्प सादर करेल. दरम्यान संसदेचे विशेष अधिवेशन बोलावून भ्रष्टाचार विरोधी काही उपाययोजनांना मंजुरी दिली जाण्याची शक्यता आहे. यंदा देशभरात विविध मुद्द्यावरून तापलेलं राजकारण व दिल्लीत आपचा उदय यामुळे लोक तसंच राजकीय पक्षात लोकसभा निवडणुकींच्या तारखाबद्दल उत्सुकता दिसून येत आहे. या नंतर घडामोडींचा आढावा पण अल्पशा विश्रांती. प्रसिद्ध तेलुगू अभिनेता उदय किरणनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. 33 वर्षीय किरणनं काल रात्री पंजा गुट्टांच्या श्रीनगर कॉलनीतील राहत्या घरातच आयुष्य संपवलं. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर उदयची पत्नी आणि शेजाऱ्यांनी उदयला रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. किरण हा रोमॅन्टिक रोलमुळे लोकप्रिय होता. त्यानं चित्रम या सिनेमातून टॉलिवूडमध्ये एंट्री केली. या पहिल्या सिनेमानं त्याला लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचवलं. चित्रम, न्यू नेनू, मनसंस्था, नुव्वे, निस्नेहम यांसारख्या सिनेमात उदय किरणनं भूमिका वठवली आहे. किरणचा जन्म 26 जानेवारी 1980 रोजी झाला. 3 महिन्यापूर्वीच म्हणजेच 24 ऑक्टोबरला त्याचं लग्न झालंय. विशिता या आपल्या मैत्रिणीसोबतच त्यानं लग्न बांधली. काल रात्री किरण घरी एकटाच होता. विशिता काही कामानिमित्त बाहेर गेली होती. किरणच्या मोबाईलवर विशितानं संपर्क साधला असता किरण प्रतिसाद देत नसल्याचं लक्षात आलं. यानंतर घरी आल्यानंतर विशिताला किरणनं गळफास घेतल्याचं निदर्शनास आलं. 2003 मध्ये प्रसिद्ध अभिनेता आणि केंद्रीय मंत्री चिरंजीवी यांच्या मुलीसोबत उदय किरणचं लग्न ठरलं होतं. मात्र काही कारणास्तव हे लग्न होऊ शकलं नाही. यानंतर गेल्याच वर्षी उदय किरणनं आणि विशिताचं लग्न झालं होतं. विवाहापूर्वी अनैतिक संबंध प्रस्थापित करणं अनैतिक आणि प्रत्येक धर्मानुसार चुकीचं असल्याचं मत दिल्लीच्या एका न्यायालयानं व्यक्त केलं. विवाह करण्याचा दिलेल्या वचनाच्या आधारावर 2 वयस्कर व्यक्तींमध्ये निर्माण झालेला प्रत्येक लैंगिक संबंध हा बलात्कार ठरत नाही. एखादी महिला, विशेषतः वयस्कर, शिक्षित आणि व्यवसाय नोकरी करणारी महिला, केवळ विवाहाच्या आश्वासनावर एखाद्या पुरुषाशी लैंगिक संबंध प्रस्थापित करत असेल तर ती केवळ आपल्या जोखमीवर करत असते, असं अतिरिक्त सत्र न्यायाधीश वीरेंद्र भट यांनी म्हटलंय. माझ्या मते केवळ विवाहाच्या आश्वासनावर 2 वयस्कर व्यक्तींमध्ये लैंगिक संबंध निर्माण झाला आणि कारणास्तव पुरुष हे आश्वासन पूर्ण करू शकला नाही तर असा प्रत्येक लैंगिक संबंध हा गुन्हा ठरू शकत नाही.
जेव्हा एखादी वयस्कर शिक्षित किंवा नोकरी करणारी महिला विवाहाच्या आश्वासनावर स्वतःला आपल्या मित्राच्या किंवा सहकार्याच्या स्वाधीन करून लैंगिक संबंध प्रस्थापित करत असेल तर ती असे केवळ स्वतःच्या जोखमेवर करत असते. तिला आपल्या या कृत्याबद्दल समजायला हवं आणि हेही जाणून घ्यायला हवं की पुरुषाकडून त्याने दिलेली आश्वासन पूर्ण होण्याची शक्यता आहे किंवा नाही असं न्यायालयानं यावेळी स्पष्ट केलं. यावेळी ती लैंगिक संबंध प्रस्थापित करूही शकते किंवा नाही. तिला हे समजायला हवं की ती एखाद्या अशा गुन्ह्यात सहभागी होते जे केवळ अनैतिक नाही तर जगातील प्रत्येक धर्माच्या विरुद्ध आहे. जगातील कोणताही धर्म विवाहपूर्वी लैंगिक संबंधांना परवानगी देत नाही असंही यावेळी न्यायालयानं म्हटलंय. जय हो या सिनेमाचा आम आदमी पार्टी किंवा कोणत्याही राजकीय पक्षाचा संबंध नाही. त्यामुळे आपण किंवा कोणत्याही सिनेमाचा कोणीही सिनेमाच्या प्रसिद्धीसाठी वापर करू नये असा इशारा अभिनेता सलमान खाननं दिला आहे. तो नागपुरात बोलत होता. सलमान खानचा जय हो हा सिनेमा नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच चाहत्यांच्या भेटीला आला आहे. त्याचा हा सिनेमा प्रदर्शनापूर्वीच त्यातील काही संवादांमुळे चर्चेत आहे. या सिनेमात आम जनतेविषयीचा संवाद आहे आणि त्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. दुसरीकडे आम आदमी पक्षाला चांगलीच प्रसिद्धी मिळाली आहे. मात्र आपल्या या सिनेमाचा आम आदमी पक्षासह कोणत्याही पक्षानं वापर करू नये असं सलमान यानं म्हटलं आहे. तो जय होच्या प्रमोशनसाठी नागपूरमध्ये आला होता. आपल्या सिनेमाचा आम आदमी पक्षाशी काही संबंध नसल्याचंही तो म्हणाला. सोबतच अरविंद केजरीवाल यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवावं असंही तो यावेळी म्हणाला. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत आहेत फेरबदल. राखी बिर्ला यांच्या गाडीवर हल्ला आणि तेलुगू अभिनेता उदय किरणची आत्महत्या. आपल्या काही समस्या अथवा सूचना असल्यास आम्हाला या पत्त्यावर संपर्क साधावा. आमचा पत्ता B24 महावीर मार्केट सेक्टर 18 वाशी नवी मुंबई. उद्या पुन्हा भेटू विशेष घडामोडीसह. तोपर्यंत धन्यवाद.